वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत कोकणी मसाला आणि त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे। 150 ग्रॅम मी शांकेश्वरी लाल मिरची घेतलेली आहे, अर्धी वाटी मी धणे घेतलेले आहेत, 3 वेलची, 1 चमचा जायवित्री, 1 मोठा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, 1 मोठा चमचा शहा जिऱ्याचा आहे, 1 दगडफूल आहे आणि 1 ते 2 चमचे मी बडीशेप घेतलेली आहे। आता आपली प्रोसिजर आपण स्टार्ट करूया। आधी आपण या मिरच्या छान भाजून घेऊया। आपण अशा या मिरच्या छान कडक होईपर्यंत भाजून घेऊया। त्या अशा छान खुसखुशीत होतात भाजल्यानंतर। अशा या छान भाजून घेऊ आपण। भाजल्यानंतर आपण ह्याचा थोडा ठसका लागतो भाजल्यानंतर आणि आपण आता बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरला। तोपर्यंत आपण हा मसाला पूर्ण भाजून घेऊया। ह्याला खडा मसाला सुद्धा बोलतात। हा इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतो। आता हा छान भाजेपर्यंत आपण या मिरच्या बारीक करून घेऊया मिक्सरला। थोडा ठसठशीत आहे। आपण या थोडी याची पावडर करून घेऊया। आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे। आपण हे या प्लेट मध्ये शिफ्ट करून घेऊया। याचा छान असा रेड कलर आलेला आहे बघा। तुम्हाला जर हे मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही बाजारामध्ये डंक असतात त्याच्यामध्ये तुम्ही करून घेऊ शकता। आता आपण हे सगळं त्याच्यामध्ये शिफ्ट करूया। आपण आता हे मिक्सर मध्ये पूर्ण ओतलेलं आहे आणि आता आपण हे सुद्धा बारीक करून घेऊया। आता हा आपली ही पावडर छान ही बघा तयार झालेली आहे आणि आता आपण ती बोल मध्ये काढून घेऊया। याचा ठसका खूप स्ट्रॉंग असतो। आता आपण हे दोन्ही मिक्स करणार आहोत। तुम्हाला नुसता गरम मसाला बनवायचा असेल तर तुम्ही मिरची न टाकता असा गरम मसाला सुद्धा बनवू शकता। आणि हे दोन मिक्स केल्यानंतर तुमचा हा मिक्स असा कोकणी मसाला तयार होणार आहे। तर आपण आता हे मिक्स करून घेऊया। आता मी तुम्हाला थोडा मिक्स करून दाखवते। हा आपण मिक्स करून घेऊया। अर्ध्या प्रमाणात आपण हा घेतलेला आहे आणि आता आपला हा छान कोकणी मसाला रेडी झालेला आहे। तुम्ही हा भाजीमध्ये एखादी उसळ बनवायची असेल त्याच्यामध्ये, चिकन मध्ये, मटन मध्ये तुम्ही वापरू शकता। आणि तुमची ही नुसती मिरची पावडर आहे ती तुम्ही फिश करीला वापरू शकता। फिश करीला जेव्हा आपण वाटण काढतो त्याच्यामध्ये 2 चमचे ही टाकू शकता। तिखट नसते जास्त। अशा पद्धतीने आपला हा कोकणी मसाला तयार झालेला आहे।